वेलकम टू मालवणी तडका। आज आपण पाहणार आहोत स्ट्रीट स्टाईल कांदा भजी। कांदा भजी करण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला एक मोठ्या आकाराचा कांदा घ्यायचा आहे। तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे। कांदा जितका मोठा असेल तितकी भजी खूप छान होते। कांद्याचा हा भाग आहे तो आपल्याला काढून कांदा आपण दोन प्रकारे कापू शकतो। एक तर आपण असा कापायचा आहे किंवा आपण असाही कापू शकतो। जमेल तितका पातळ कांदा आपल्याला कापायचा आहे। बाउलमध्ये कांदा काढून घेऊया आपण। कोथिंबीर ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही कोथिंबीर ही वापरू शकता यामध्ये। कांदा असा मोकळा करून घ्यायचा आहे। त्यानंतर यामध्ये आपण हळद आणि मसाला घालून घेणार आहोत। आपल्या आवडीनुसार आपल्या चवीनुसार आपण घालायचे। त्यानंतर यामध्ये आपण पाव चमचा ओवा अजवाईन घालणार आहोत। त्यानंतर यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालायचे। कोथिंबीर ऑप्शनल आहे। हे खूप छान मिक्स करून घ्यायचे। काही जण त्याला कांद्याला पाणी सुटण्यासाठी वाट बघतात, असं करायची काही गरज नाहीये। तुम्ही या पद्धतीने जरी भज्या केल्या तरी त्या खूप छान कुरकुरीत होतात। आता ह्या सर्व मिश्रणामध्ये आपण सुकं पीठ घालणार आहोत। पीठ खूप जास्त घालायचं नाहीये। एका बाजूला आपण तेल तापत ठेवायचे। आता आपण थोडंसं पाणी ऍड करणार आहोत। तुम्ही पाहू शकता आपण पीठ फारच कमी वापरलेले, अर्धा वाटी वापरलेले आहे। कांदा असा सुटा सुटा राहायला पाहिजे, पाणी खूप जास्त वापरायचं नाहीये। थोडंसं मिश्रण टेस्ट करायचे, मीठ मसाला व्यवस्थित लागला आहे की नाही। तेल खूप चांगलं तापलेलं असणे गरजेचं आहे। आता आपण भजी घालणार आहोत। मोकळी मोकळीच घालायची आहे।
कुरकुरीत होण्यासाठी आपल्याला सुरुवातीला गॅस मोठाच ठेवायचा आहे. 1-2 मिनटं. एक मिनटं झाल्यानंतर आपण भाजी हलवून बघायची आहे. गॅस आपला मोठाच आहे. दोन 3 मिनटं झाल्यानंतर गॅस आपण मध्यम करून घेणार आहोत. आता आपण भाजी टर्न करून घेणार आहोत. आपली भाजी तयार आहे. कांद्यामधलं पूर्ण पाणी निघून गेल्यावर ती कुरकुरीत होते छान. साधारण काळपट असा ब्राऊन कलर यायला पाहिजे त्याला. आपण ही पहा, आपली कुरकुरीत खेकडा भाजी तयार आहे. आपली भाजी तयार आहे. आपली स्ट्रीट स्टाईल कांदा भाजी तयार आहे. तुम्ही आवाज ऐकू शकता, एकदम क्रिस्पी कुरकुरीत झाली आहे. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू.